सांगा, नाव सांगा आधी पूर्ण. हा, महादेवराव सिद्धराम अप्पा देवापूर मल्लेवाड. हां, तर ही अवजारं कशासाठी केलेलं आहे तुम्ही? हे पिकामधलं अंतर मशागतीसाठी केलेलं आहे. अंतर किती आहे ह्याचं? त्याचं 12 इंच अंतर आहे फासाचं. हम्म. ते 18 ते 22 इंच 24 इंच अंतराचं तासमध्ये चालू शकते. हां, आणि कोणत्या ह्याच्यासाठी वापरतात हे? ते आता 2 फूट जे ओळे असतात हां, त्यांच्यामध्ये अंतर मशागत करण्यासाठी कुठल्याही पिकामध्ये. उदाहरणार्थ? उदाहरणार्थ आमच्या फुलामध्ये झेंडू, हम्म. गलांडा हम्म. आणि ह्याच्यामध्ये वापरतो. किती खर्च लागला आहे बनवण्यासाठी? हे बनवण्यासाठी 1000 रुपये खर्च आलेला आहे. बरं, अजून ह्याला ॲडजस्टमेंट करता येते काही? नाही करता म्हणजे ही फास हा फिक्स आहे समजा. फिक्स आहे. हा ठीक आहे, आता दुसरं ह्याचं सांगा. झालं ना ते? हा हे हां, सांगा. हे हे 2 चाडीचं पेरणी यंत्र आहे. हां हां आणि याच्यात एका बाजूने खत आणि एका बाजूने बी पेरू शकतो आपण. हां. खत मागे पडते, बी समोर आहे. आणि ते आपले जे ह्या इथून बी पडते का? हा हा, आणि ह्याच्यात ते 2-3 प्रकारानं आपण पेरू शकतात. हां 12 इंच, 9 इंच आणि 18 इंच. हां, 3-4 प्रकारानं आपण पेरू शकतो. ह्या इथं जे होळ दिलेत, हा हा, ते सेटिंगचे आहे. हां, ह्याच्यानुसार तुम्हाला चेंज करता येतं. चेंज करता येते. हे जवळ घेतलं तर हा, कमी दूर- होईल. हा, दूर गेले का तिन्ही वापरता येते. गव्हासाठी 9 इंच बी करता येते ह्याला. हां हां हां. तिसरं फन लावून तिसरं प्रकारे पण. हे ठीक. लोखंडी अवजार बनलेलं आहे. आणि हे प्लास्टिक